नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी स्वतःला काही अटी घातल्या, की यावर्षी काय का होईना जास्तीत जास्त फटी एन्जॉय करायच्या, जसं की मी करतोय. आम्ही आलो आहोत चंदीगडमधल्या रॉक गार्डनमध्ये. जिथे बघावं तिथं काय झाडी, काय डोंगर. एखाद्या स्पॉटवर चढून पाणी काढण्याची मजाच वेगळी आहे. पाण्यासमोर फोटो काढण्याची मजाच वेगळी असते. तेवढ्यात कोणीतरी बोललं, की या ठिकाणी राता लंबिया गाण्याची शूटिंग झाली आहे म्हणे. मग काय, आपण तर व्हिडिओ घेणार ना बाई तिथं. जागा तर हुबेहूब होती, पण नशिबाने माझी जागा दाखवली होती, कारण मी एकटा होतो. एवढी सगळी चढाचढी केल्यावर पोरांना मटणाशिवाय जेवण जाते वय. तर आम्ही मागवलं व्हेज हॉटेलमध्ये नॉनव्हेज. हायला. नंतर गाडी थांबली मध्यरात्री 3 वाजता सुशीसाठी. पोर आपले काय तसलं करतात वय. पोरांनी थंडी घालवायची म्हणून दही हंडी करण्याचा प्रयत्न केला. चायला एवढे प्रयत्न जर अभ्यासात केले असते तर परीक्षेत बॅक आणि आयुष्यात लवडे लागले नसते. पण काय करायचं, पोरं ती पोरच शेवटी.